नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथे श्री परमेश्वराचे देवस्थान आहे। हिमायतनगरचे ग्रामदेवत असलेल्या या देवस्थानाच्या यात्रेला सुरुवात झाली। शेकडो वर्षाची परंपरा या यात्रेला आहे। विदर्भ आणि तेलंगणा राज्याच्या सीमेवर असलेल्या श्री परमेश्वराचे दर्शन घेण्यासाठी भाविक हिमायतनगर येथे मोठ्या संख्येने येत असतात। महाशिवरात्री, श्रावण महिना आणि दर सोमवारी या परमेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असते। महाशिवरात्री पासून पुढील 15 दिवस श्री परमेश्वर देवस्थानाच्या वतीने हिमायतनगर येथे यात्रा भरवली जाते। यंदा देखील मोठ्या प्रमाणात यात्रा महोत्सव भरवण्यात आला आहे। यात्रेनिमित्त दररोज भाविक भक्तांसाठी धार्मिक, सांस्कृतिक तसेच विविध स्पर्धा या ठिकाणी पार पडतात। सत्यप्रभा न्यूज नेटवर्क, नांदेड।